हॅलो एव्हरीवन, माझं नाव सत्यजित. ज्ञानदीप अकॅडमीच्या ह्या प्लॅटफॉर्मवर मी तुमचं स्वागत करतो. आज आपण डिस्कस करतोय की सोशोलॉजी किंवा समाजशास्त्र हाच ऑप्शनल का अधिक लाभदायी ठरू शकतो, का अधिक ल्युक्रेटिव्ह प्रॉफिटेबल ठरू शकतो, ह्याबद्दलचं एक जस्टिफिकेशन, एक उत्तर मी घेऊन आलोय. ह्या उत्तरामध्ये आपण वेगवेगळे पॅरामीटर्स ज्या आधारावर सोशोलॉजी का बेस्ट ऑप्शनल आहे ह्याबद्दल आपण डिस्कस करूच, पण ह्या प्रत्येक पॅरामीटरला आपण जस्टिफाय करू विथ प्रूफ्स अँड यूपीएससी रिपोर्ट्स. सो बी विथ मी फॉर नेक्स्ट 10 to 15 मिनिट्स. आपण ह्यामध्ये डिस्कस करण्याचा प्रयत्न करू की सोशोलॉजी ऑप्शनल हा आतापर्यंत टॉपर्सनं सर्वाधिक चॉईस केलेला, प्रिफर केलेला ऑप्शनल का बरं आहे. जर मी म्हणतोय की टॉपर्स किंवा एमपीएससी आणि यूपीएससी ही जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, ह्या एक्झामचा उद्देश आहे की ह्या एक्झाम मधनं हे कमिशन कॅन्डिडेट चॉईस करतात कशासाठी, देश सेवेसाठी सिलेक्ट करण्यासाठी, ऑफिसर होण्यासाठी. म्हणून ऍज अन ऍस्पिरंट आणि आम्ही ऍज अ फॅकल्टी म्हणून आपल्या दोघांचाही एक सामायिक गोल आहे. तो गोल आहे की ही एक्झाम पास करणं. ही एक्झाम पास केली तरच आपण देशसेवा करू शकू किंवा त्या पोस्टवर जाऊ शकू. आणि एक्झाम पास कशी करायची, तर हायेस्ट स्कोर आपल्याला हवा. म्हणून मी पण एक ऍस्पिरंट म्हणून, एक फॅकल्टी म्हणून सर्वाधिक महत्व देईल कुठल्या निकषाला की सोशोलॉजी का बेस्ट ऑप्शनल आहे. का? कारण सोशोलॉजी हा हायेस्ट स्कोरिंग ऑप्शनल आहे. याचा स्कोअर सक्सेस रेट आतापर्यंत वन ऑफ दी मोस्ट सेक्युअर्ड, मोस्ट हाय राहिलेला. मागच्या तुम्ही कितीही वर्षांचा यूपीएससीचा लिगसी बघा, इतिहास बघा, की आतापर्यंत प्रिफर केलेल्या आणि सक्सेस दिलेल्या ऑप्शनल्स पैकी सोशोलॉजी हा अत्यंत फ्लाइंग कलर्स मध्ये असेल, सर्वात वर असेल. जेव्हा आधी एमपीएससी ही सब्जेक्टिव्ह होती काही वर्षांपूर्वी, तेव्हा देखील एमपीएससी मध्ये देखील सोशोलॉजी ऑप्शनल प्रिफर करण्यात सर्वाधिक तुम्हाला वाटा दिसतो, सर्वाधिक टॉपर्सचा तुम्हाला तिथे भर दिसतो. काय कारण आहे? एक प्रूफ तुझ्या समोर घेऊन आलोय. काय कारण आहे? यूपीएससी दरवर्षी त्यांचा एक अॅन्युअल रिपोर्ट पब्लिश करते, त्याला आपण युपीएससीचा अॅन्युअल रिपोर्ट शब्द वापरतो. त्यामध्ये युपीएससीच्या सर्व कामकाजाविषयीची माहिती असते. त्यातला एक चॅप्टर 9 चॅप्टर असतो, ज्यामध्ये युपीएससीनं सिलेक्ट केलेल्या कॅन्डिडेट्सची पूर्ण डिटेल माहिती असते. त्यांचा कुठली एक्झाम होती, कुठले विषय होते, कुठली मेन्स होती, त्यात ऑप्शनल कुठले होते, किती जण पास झाले, अकॅडमिक बॅकग्राऊंड काय, फॅमिली बॅकग्राऊंड काय, सगळं काय त्यामध्ये असतं. त्यातल्या चॅप्टर 9 मधला मी पेज नंबर 86 घेऊन आलोय 71st अॅन्युअल रिपोर्ट मधनं. त्यामध्ये दिलंय काय युपीएससीनं की एक लिस्ट केली आहे ऑप्शनलची, दुसरे कॉलम केलाय त्या ऑप्शनलला घेऊन युपीएससीला किती जण मेन्सला बसले होते. तिसरा जो कॉलम आहे त्यामध्ये त्यांनी दिलंय की ह्यापैकी किती विद्यार्थी कॅन्डिडेट्स तो मेन्सचा टॉपिकवर लिहिताना, मेन्स लिहिताना किती जण पास झाले यापैकी, आणि ह्या दोघांचा पर्सेंटेज काढलाय. तुम्ही जर ऑब्झर्व केला तर मग फार सोपं आहे आपल्यासाठी की ज्या विषयाचा सर्वाधिक सक्सेस रेट असेल तो आपण ऑप्शनल चॉईस करू. पण युपीएससी मध्ये ह्या वर्षी सर्वाधिक सक्सेस रेट होता सिंधी लिटरेचरचा 50%. एक तर तुम्ही सिंधी लिटरेचर घेणार नाहीत, आणि दुसरा, कारण ऑफकोर्स मी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांबद्दल बोलतोय, मराठी आपली जनरली लँग्वेज असेल आणि सिंधी लिटरेचर एमपीएससीच्या लिस्टमध्ये नाही सुद्धा, तर येस सिंधी लिटरेचर असणार आहे, हाय सक्सेस रेट तुम्ही घेणार नाही. आणि दुसरा की त्या वर्षी फक्त 2 विद्यार्थी बसले होते सिंधी लिटरेचर घेऊन. जर हे दोघही पास झाले असते सक्सेस रेट गेला असता 100%, दोघही फेल झाले असते तर 0%. सो दिस नंबर इज नॉट दॅट मच रिलायबल. आपल्याला बघायला पाहिजे की किती विद्यार्थ्यांनी अधिकाधिक ऑप्शनल चॉईस केलाय, किंवा जनरली कुठले महत्वाचे ऑप्शनल्स आहेत जे जनरली बरेच जण विद्यार्थी चॉईस करतात, ह्यांना आपण लिस्ट करू, ह्यांना आपण अभ्यास करू की असं काय, म्हणजे काय ट्रेंड चाललाय. सर्वाधिक ऑप्शनल विद्यार्थ्यांनी निवडलेले आपण आधी लिस्ट करू, असे 4-5 ऑप्शनल बाहेर काढू. जसं की एक मोठा आकडा दिसतोय अँथ्रोपोलॉजीचा, ओके, आणखी एक आकडा दिसतोय मला तो आहे जिओग्राफीचा, है ना, तो आहे 1916 हायेस्ट होता तो. नंतर आहे हिस्ट्री, मग आहे पॉलिटिकल सायन्स 1600, आणि ह्यामध्ये आहे सोशोलॉजी 1263. आता हे सगळे जे आकडे आहेत हे जरा ह्या मोठ्या मोठ्या आकड्यांमुळे हे सक्सेस रेट रिलायबल बनतात. मग यांचे सक्सेस रेट बघू बरं आपण कसे आहेत. अँथ्रोपोलॉजी 9%, जिओग्राफी अनफॉर्च्युनेटली 5.5%, हिस्ट्री 6.8%, यू हॅव पॉलिटिकल सायन्स जो आहे 8%, 8.2%. अँड ज्या मुद्द्यासाठी मी आलोय की ऑप्शनल सोशोलॉजी का, वाय इट इज हायेस्ट स्कोरिंग एज अ प्रूफ म्हणून, तर येस सोशोलॉजी ह्या सगळ्या सेफ ऑप्शनल्स पैकी हायेस्ट स्कोरिंग होता, हा युपीएससी रिपोर्ट सांगतोय, दरवर्षी सांगतोय. तुम्ही कुठलाही रिपोर्ट उघडून बघा, सोशोलॉजी हा हायेस्ट स्कोरिंग ऑप्शनल राहतो, सक्सेस रेट सर्वाधिक असलेला ऑप्शनल राहतो, ह्यावरून आपल्याला कळतं. तर माझा पहिला मुद्दा क्लिअर की सोशोलॉजी का, त्याचं उत्तर पहिलं की हायेस्ट स्कोरिंग येतो, राईट. दुसरा की तो टॉपिक फार इंटरेस्टिंग आहे.
एक तर सोशिओलॉजीचा सब्जेक्ट मॅटर अभ्यास क्षेत्र आहे काय की आम्ही आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी शिकतो, आम्ही ऑब्झर्व करतो समाज काय, समाजामधल्या संस्था काय आहेत, जाती व्यवस्था काय आहे, पुरुष सत्ता काय आहे, कुटुंब, विवाह, धर्म ह्या सगळ्या संस्था काय आहेत, त्या चालतात कशा, एकंदरीत समाज तयार कुठून झाला, कसा झाला, तो कसा चालतोय आणि तो कसा परिवर्तित होतो, ही पूर्ण सायकल आम्ही समाजशास्त्रामध्ये शिकतो. आता यामध्ये काय नवीन आहे पुरुष सत्ता शिकण्यात, काय नवीन आहे धर्म शिकण्यात, काय नवीन आहे शिक्षण संस्था शिकण्यात, काय नवीन आहे कुटुंब आणि विवाह संस्था शिकण्यात, आपण हे सर्व लहानपणापासून बघतो. इट्स व्हेरी फॅमिलियर फॉर अस, व्हेरी इंटरेस्टिंग ऑल्सो. फक्त बदल काय, फरक काय की सोशिओलॉजी ह्याला फार वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिकते, सायंटिफिकली शिकते, बट अगेन फार सिम्पल आहे. सोशिओलॉजीमध्ये सगळे थिंकर्स जे आहेत, कार्ल मार्क्स, एम एल डुर्किम, हे त्यांचे त्यांची एक मतप्रवाह समाजावर मांडतात फार सोप्या आणि सुंदर शब्दामध्ये. जसं की एम एल डुर्किम म्हणतो की मानवानं देवाला बनवलंय, देवानं नाही मानवाला बनवलंय, राईट. व्हेरी इंटरेस्टिंग. ह्या सगळ्या सुंदर कन्सेप्ट आपण शिकतो की समाज तयार कसा झाला, तो बदलतो कसा, परिवर्तित होतो कसा. मार्क्स म्हणतो की हॅव्स अँड हॅव नॉट्स, आहेर आणि नाहीरे गटामध्ये कसा संघर्ष घडतो, ह्याविषयीची आपण थिअरी शिकतो. तर ह्या सगळ्या थिंकर्समुळे सोशिओलॉजी अधिक इंटरेस्टिंग बनते आणि समाजशास्त्राचा विषय हा अभ्यास क्षेत्र, सब्जेक्ट मॅटर हा सोपा, इंटरेस्टिंग आणि फॅमिलियर बनतो. म्हणून हा सेकंड माझ्यासाठी आर्ग्युमेंट असेल की व्हेरी इंटरेस्टिंग सिलॅबस आहे हा. तिसरी एक आर्ग्युमेंट आहे की हा जो सिलॅबस ज्याबद्दल आपण बोललो हा अत्यंत प्रिसाईज, संक्षिप्त आणि क्लिअर कट शब्दांमध्ये मेन्शन केला आहे. त्यामुळे होतं काय की सोशिओलॉजीचा अभ्यास करायला वेळ फार कमी लागतो, सिलॅबस एकंदरीत फार कमी आहे. ज्याला मी एका इन्फॉर्मल लँग्वेजमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला तर तो एस साईज, स्मॉल साईज सिलॅबस. बाकीचे जर एल, एम, एक्सेल साईज असतील तर त्या कम्पॅरेटिव्हली सोशिओलॉजी हा नक्कीच स्मॉल साईज सिलॅबस आहे. याचा फायदा डायरेक्टली होतो, काय होतो की तुम्हाला वेळ फार कमी लागतो तुमचा ऑप्शनल संपवायला. ज्या बाकीच्या ऑप्शनलचा 5 महिन्यात एक पण रीडिंग संपत नाही, त्या 5 महिन्यामध्ये आपण 3-3 रीडिंग संपून बसलेलो असतो. तुम्हाला असं वाटत नाही का की ऑप्शनल त्यामुळे बेनिफिट देऊन जातो, का टॉपरची संख्या तिथे जास्त आहे, का लिस्टमध्ये सक्सेस रेट जास्त आहे? कारण कमी वेळामध्ये तुम्ही जास्त रिव्हिजन करतायत, सिलॅबस कमी, कन्साईज, व्हेरी प्रिसाईजली गिव्हन. त्यामुळे सोशिओलॉजी हा फार फायदेशीर बनतो, तो तुमचा वेळ वाचवतो. ओके, ऍडिशनली फार इम्पॉर्टंट आहे की सोशिओलॉजी ही अधिक फायदा जीएस मध्ये एस ए मध्ये देऊन जाते, त्याला आपण ओव्हरलॅपिंग म्हणतो. आपण जर स्टॅटिस्टिकली समजून घेण्याचा प्रयत्न केला तर GS1 मध्ये भारतीय समाज नावाचा टॉपिक आहे. GS1 आपण मार्क एकदा काउंट करू वाटल्यास की किती ओव्हरलॅप होतं. ओके, सो लेट्स टेक एन एक्झाम्पल. आपण स्टॅटिस्टिकली बोलू GS1 मधला भारतीय समाज हा जवळजवळ इंडियन सोसायटी हा 80 मार्कांचा टॉपिक आहे. ओके, GS2 मध्ये सोशल जस्टिस नावाचा टॉपिक, सामाजिक न्याय, जो जवळजवळ 60 मार्कांना पडतो. फाईन, जीएस बद्दल बोलतोय आपण. GS4 एथिक्स 3 नंतर बोलतो आपण, आधी 4 बोललो. GS4 त्यातल्या एथिक्स मधला जो सेकंड सेक्शन आहे केस स्टडीजचा, ह्या प्रत्येक केस स्टडीचा कुठं ना कुठं सोसायटी आणि समाजामधल्या समस्यांशी लिंक असते. म्हणून समाजामधल्या समस्या सोडवताना आपल्याला समाज काय आहे, त्यातल्या समस्या काय आहेत, सोल्युशन्स कसे असायला हवेत, ह्याविषयी खूप बेटर इन डेप्थ अंडरस्टँडिंग असते. GS4 मध्ये सोशिओलॉजी डायरेक्टली हेल्प करत नसली तरी मेजर रोल प्ले करते, कारण केस स्टडीचे सोल्युशन्स तुम्ही अत्यंत ह्युमॅनिस्टिक, अत्यंत रॅशनल, खूप विचार केलेला असं सोल्युशन तुम्ही देऊ शकता, कारण तुम्ही सोशिओलॉजी ऑप्शनल घेऊन आलेला, कारण तुम्हाला समाजाची ओळख अधिक, बाकीच्यांपेक्षा अधिक जास्त तुम्हाला ओळख आहे, अधिक जास्त समस्यांची तुम्ही माहिती आहात अँड अवेअर आहात, त्याचे सोल्युशन तुम्हाला माहिती आहेत. म्हणून GS4 मधला सेक्शन बी जो आहे केस स्टडीज, त्याला आपण केस स्टडीज म्हणू, हा जवळजवळ तुम्हाला पडतो 120 मार्कांना. अँड इन सम एक्सटेंट GS3 मधला जो आहे डेव्हलपमेंट अँड इन्क्लुझिव्ह ग्रोथ, हा कुठेतरी 3-4 क्वेश्चन्सला जरी गेला तरी आपण म्हणून एक 40-50 मार्कांचा आपल्याला इथे हेल्प होते इकॉनॉमी मध्ये सुद्धा, राईट. इकॉनॉमी त्याला आपण डेव्हलपमेंट म्हणू, इकॉनॉमी अँड इन्क्लुझिव्ह ग्रोथ, सर्वसमावेशक विकास, ह्यामध्ये हेल्प होते. तर तुम्ही GS चा जरी काउंट केला तर कुठेतरी हा 160+, राईट, यू हॅव 60, 220 आणि 80, हा GS मध्येच तुम्हाला 300 मार्कांपर्यंत डायरेक्टली इनडायरेक्टली हेल्प करून चाललाय. मेजर कॉन्ट्रीब्युशन तर मला हे वाटतं GS4 च, कारण केस स्टडी खूप सुंदर तुम्ही सॉल्व्ह करू शकता, समस्या तुम्ही खूप छान सॉल्व्ह करू शकता. ओके, तर येस, GS3 ला, आय मीन सगळ्या GS ला 300, पण या GS पेक्षा मला अधिक इम्पॉर्टंट काय वाटतं, तर त्याचा सोशिओलॉजीचा फायदा SA मध्ये, ते फार इंटरेस्टिंग आहे.
जर तुम्ही मागच्या युपीएससीचे काही पेपर्स बघितले असतील तर तुम्हाला दिसेल की युपीएससीच्या पेपरांमध्ये 8 एसे येतात, 2 सेक्शन्स मध्ये, सेक्शन ए मध्ये 4 एसे, सेक्शन बी मध्ये 4 एसे, राईट? आणि ह्या 4 पैकी तुम्हाला 2 लिहायचे, ह्या 2 पैकी एक कन्फर्म सोशियोलॉजीवर ऑप्शनलचा, सोशियोलॉजीचा टॉपिक असतो, सोसायटीवर टॉपिक असतो, सोशियोलॉजीवर टॉपिक असतो, कन्फर्म असतो. ह्यानं काय होतं की ह्या 250 पैकी 125 मार्क तर कन्फर्म आहेत. जर तुम्ही थोडा वेळ घेऊन पॉज करून युपीएससीचे पेपर्स बघितले तुम्हाला दिसेल सेक्शन ए जो आहे तो, सेक्शन ए जो आहे तो फिलॉसॉफिकल एसेच आहे. दरवर्षी हे होतंय, मागच्या 5 वर्षांपासून बघतोय. ह्यांचे टॉपिक जराशे समजून घ्यायला अवघड आहेत, जरी समजले तरी ते 12-15 पानं लिहायला अवघड आहेत. एक्झाम्पल घेऊ आपण की लाईफ इज अ लॉंग जर्नी बिटवीन बिईंग ह्युमन अँड ह्युमन बिईंग. वाक्य समजतंय पण लिहायचं काय? 12-13 पानं. तुम्ही कितीही हुशार असले, कितीही अभ्यास केला तरी थोडी तरी अडचण येईलच. सेक्शन बी जो आहे, असे सेक्शन ए मधले सगळे फिलॉसॉफिकल टॉपिक आहेत. सिम्प्लिसिटी इज द अल्टिमेट सॉफिस्टिकेशन, माइंडफुल मॅनिफेस्टो इज द कॅटलिस्ट टू ट्रँक्विल सेल्फ वगैरे वगैरे. म्हणजे इथे तुम्हाला थोडेसे मार्क नक्कीच ह्या सेक्शन पेक्षा कमी पडणार आहेत. पण हा जो सेक्शन आहे हा सेक्शन जी एस बेस्ट जरासा. आणि ह्यामध्ये सगळे ऑप्शनलला जर पकडलं तर त्यातला एकच ऑप्शनल असा आहे की जो रिपिटेटिव्हली दरवर्षी पडतो टॉपिक, एसेचा टॉपिक, तो आहे सोशियोलॉजी. ह्याच वर्षी 2020 तुम्ही 20, 21, 22 मी सगळे आणलेत, 2-3 पेपर माझ्याजवळ आहेत. ह्या तर वर्षी त्यात 3 असे टॉपिक आहेत की तुम्हाला सरळ सरळ सोशियोलॉजी हेल्प करते. इथे पण तुम्हाला दिसेल की ह्या सेक्शन बी मध्ये हँड्स दॅट रॉक द क्रॅडल रूल द वर्ल्ड हा वुमेनवर आहे. इथे पण टॉपिक बघा, पॅट्रियार्की इज द लिस्ट नोटिस्ड येट द मोस्ट सिग्निफिकंट स्ट्रक्चर ऑफ सोशल इनइक्वालिटी, राईट? पॅट्रियार्कीवर टॉपिक आहे, इथे सोशल जस्टिसवर टॉपिक आहे, राईट? इथे कल्चरवर टॉपिक आहे, हिस्ट्रीवर टॉपिक आहे. कल्चर प्लस हिस्ट्रीचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे त्यांना 42 ऑप्शन त्या लिस्ट पैकी एकच ऑप्शन असा का मिळावा की ते दरवर्षी त्याच्यावर पेपर पडतोय, है ना? तर आपल्याला सिग्नल नाहीये का, आपल्याला एक हिंट नाहीये का की तुम्ही असा ऑप्शनल चॉईस करा जो तुम्हाला सेफ एसे मध्येही मार्क देऊन जाईल. कारण इमॅजिन करा, जर तुम्ही इथेही स्कोर करू शकले नाही आणि हा सेक्शन मधला जर टॉपिक तुमच्या हातातला नसेल, हुकमी एका नसेल, तर तुमचा रँक उतरू शकतो, मार्क कमी होऊ शकतात. सो बी केअरफुल अबाउट दिस, कारण सोशियोलॉजी दरवर्षी पडतीये. पुन्हा मागच्या वर्षी तर 23 जरी पेपर तुम्ही उघडून बघितला तर त्यात दिसेल की गर्ल्स आर वेट डाऊन बाय रिस्ट्रिक्शन्स, बॉईज विथ डिमांड्स. अगेन वुमेन अँड बॉईजच्या तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल. आणखी काय, अ सोसायटी दॅट हॅज मोर जस्टिस इज सोसायटी दॅट नीड्स नो चॅरिटी. सोशियोलॉजी, राईट? पुढे बघा, एज्युकेशन इज वॉट रिमेन्स आफ्टर वन हॅज फॉरगॉटन. एज्युकेशन हा एक आमचा इन्स्टिट्यूशन आहे, आम्ही सोसायटीमध्ये एज्युकेशनला स्पेशली शिकतो. आता ह्या 4 पैकी 2 किंवा 3 एसे सोशियोलॉजीवर पडतात. इजंट इट इंटरेस्टिंग? इजंट इट सिरियस? इजंट इट लाईक टू बी व्हेरी केअरफुल अबाउट? का? कारण सेक्शन ए जो आहे हा फिलॉसॉफिकल आहे आणि हे तुम्हाला लिहायला अवघड जाणार आहे, म्हणून सेक्शन बी तुमचे मार्क्स बॅलन्स करेल, म्हणून सोशियोलॉजी हेल्प करतो. ओके, सो येस, तुम्हाला आतापर्यंत सांगितलंय मी की सोशियोलॉजी कुठे कुठे हेल्प करतो. एक जीएस मध्ये आणि दुसरा एसए मध्ये. जीएस मध्ये जवळजवळ 300 मार्कांपर्यंत डिरेक्ट इनडायरेक्ट हेल्प आहे. एसए तर डायरेक्टली 125 मार्काचा एक एसए कन्फर्म आहे, राईट? ऍडिशनली तो इंटरव्ह्यूला पण हेल्प करतो. ह्याचं रिझन की इंटरव्ह्यूला तुम्हाला तो एक बेटर सोशल अॅनिमल म्हणून रिप्रेझेंट करतो. सोसायटी जेव्हा आपण शिकतो, समाज शिकतो, धर्म, संस्था, यू कॅन से जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था, आदिवासी समस्या, ह्यांच्या समस्या, पितृसत्ताक पद्धती, नंतर बऱ्याचशा समस्या जसं की चाइल्ड लेबर अँड एटसेट्रा, ह्या सगळ्या समस्या शिकल्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यू पॅनल समोर एक बेटर सोशल अॅनिमल, एक अवेअर ऑफिसर म्हणून चाललाय. ओके, इवन इंटरव्ह्यू सिलेक्शन झाल्यानंतर देखील फील्डवर असताना देखील तुम्ही अत्यंत सेन्सिटिव्ह आणि कम्पॅशनेट ऑफिसर म्हणून ओळखले जाल. तर सोशियोलॉजी हा एकमेव ऑप्शनल आहे की तो जीएस मध्ये हेल्प करतोच, त्याचे 500 मार्क तर वेगळेच, तिथे तो हायेस्ट स्कोरिंग आहे. स्वतः ऑप्शनल इज इन इट सेल्फ हायेस्ट स्कोरिंग. जीएस मध्ये हेल्प करतोय, एसए तर कन्फर्म पडतोय, इंटरव्ह्यूला आपण चांगले उत्तर देऊ शकतो आणि त्याच पलीकडे फील्डवर सोसायटीला आपण सर्व्ह करताना हा सोशियोलॉजी ऑप्शनल तुम्हाला हेल्प करून जाईल. सो येस, ह्या आर्ग्युमेंटवर मी हा पॉईंट नक्की नोट करेल की येस, हा तुम्हाला सोशल अॅनिमल बनवेल, चांगला सोशल अॅनिमल बनवेल, बेटर, राईट? अँड वन मोर, की जे रिसोर्सेस जे आहेत, ह्याचे जे पुस्तकं आहेत, हे फार रेडिली अवेलेबल आहेत, है ना? खूप सुंदर सुंदर सोर्सेस आपण त्यामध्ये वापरतो. आपले स्वतः क्लासचे नोट आहे, पीपीटीज आहेत, माझ्या नोट्स आहेत, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आहे, है ना? डॉक्टर प्रदीप आगलावे सरांचं पुस्तक आहे. सोशियोलॉजीला रिसोर्स अजिबात कमतरता नाही. तो येस, क्वालिटी, कन्साईज, व्हेरी प्रिसाईज रिसोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणून सोशियोलॉजी ऑप्शनल जरूर निवडावा, याचा जरूर विचार व्हावा, ह्यावर मी तुम्हाला अधिक भर देईन.
तर आतापर्यंत आपण बघितल्याप्रमाणे समाजशास्त्रासाठी कुठले कुठले आर्ग्युमेंट्स माझ्याकडे आहेत. एक तर तो हायेस्ट स्कोरिंग आहे, दुसरा टॉपिक इंटरेस्टिंग आहे, तिसरा आपण त्याला म्हणू काय म्हणू आपण त्याला की येस तो ऍडिशनल फायदा देतो जीएस मध्ये एसए मध्ये एटसेट्रा, इट मेक्स यू बेटर सोशल अॅनिमल, ऍट द सेम टाइम त्याचे रिसोर्सेस आर अवेलेबल. थँक्यू.